नाही हाताने मी केलेलं आहे त्याला. आणि आता आपण सुहास भाऊ पराग भाऊ यांच्या प्लॉटवर आहोत आणि संदीप भाऊ त्यांची निगराणी करतात त्या बागाची. आपण ह्या झाडाविषयी थोडं समजून घेऊ संदीप भाऊंकडून. नमस्कार संदीप भाऊ. नमस्कार. संदीप भाऊ, हे झाड कसलं आहे? हे आपलं पेरूचं झाड आहे. पेरूचं झाड आहे. बरं, साधारण कंडिशन कशी होती सुरुवातीला? साधारणतः 10 डिसेंबरच्या आसपास हे झाड टोटली अख्खं सुकून गेलेलं होतं. बरोबर. त्याच्यानंतर मग माझी केतन नानावटी यांच्या संगे चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं याच्यामध्ये आम्ही जरा जेल आणि आम्ही जरा लिक्विड दोन्हींची याला ड्रिचिंग करायची. बरोबर. साधारणतः ड्रिचिंग त्यांनी सांगितल्या पद्धतीने 3 वेळा नाही 4 वेळा ड्रिचिंग केलेलं आहे. हा. झाड त्याच वेळेला सुकायला लागलं होतं साधारणतः 10/12/2021च्या आसपास. तर आज तारीख आहे 19/1/2022. बरोबर. आजपर्यंत झाड आहे त्या स्थितीमध्ये तग धरू नये. साधारणतः मरायला लागलेलं झाड टोटली आजपर्यंत जिवंत आहे. ओके ओके. आपण झाडाची कंडिशन आता पाहू शकतो. हॅलो. अशा पद्धतीने संपूर्ण ऑर्गॅनिक ट्रीटमेंटवर आपण चालू आहे. 4 ड्रिंचिंगा झालेल्या आहेत आणि वरून 1 ते 2 फवारण्या झालेल्या आहेत. खूप खूप धन्यवाद.